नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनेलतर्फे मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. काल भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी दाखवलेली आहे, तीळ लावलेली. आणि आज आपण जे पारंपरिक तिळाचे लाडू आहेत ते आपण दाखवणार आहोत. आणि नक्कीच बाबांच्या आठवण्या निमित्ताने येते आहे की त्यांच्या नजरेत एक खूप हे असायचा, आनंद असायचा की आम्ही बहिणी दोघी जणी अशा नटायचो मस्त. आणि ज्या तऱ्हेने हा नात्यांचा सोहळा असतो तो इतक्या मस्तपणे साजरा करायचो, तर त्यांच्या एक चेहऱ्यावर खूप आनंद असायचा. आणि रेसिपीची सुरुवात या वर्षाची जी त्यांच्या रेसिपीपासून केली, त्यानंतर खूपच एकदम खूप छान रिस्पॉन्स यायला लागलाय आणि असं वाटतं की बाबांचे आशीर्वाद आहेत आमच्या पाठीशी. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण हे 1/2 किलो तीळ घेतलेले आहेत. 1/2 किलोच गूळ घ्यायचा आहे. साधा गूळ, चिक्कीचा गूळ चालतो, पण सफेद घ्यायचा कारण ते पाक करेपर्यंत तो काळा पडतो गूळ. नंतर अर्धा वाटी खोबरं आहे, सुकं खोबरं. आपण शेंगदाण्याचं आहे, शेंगदाणे आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी चण्याची डाळ आहे भाजलेली. आपण शेंगदाण्याचा कूट आधीच करून ठेवलाय, वेळ जायला नको म्हणून. सर्वप्रथम आपण हे तीळ आपण 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. अर्धा वाटी सुकं खोबरं आहे, भाजून घेतलंय. त्यातच आपण अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करायचंय. हे डाळे आहेत, हे काही भाजायची गरज नाहीये, भाजलेली डाळ असते चण्याची. ती पण आपण अर्धी वाटी घेतली आहे. ही आहे वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर आहे ही आपण सर्व टाकूया. हे सर्व एकत्र करून ठेवायचं. आणि एका बाजूला आपण आपल्या गुळाचा पाक होतोय, गुळ वितळून गेलाय पूर्ण. आणि आता ह्याच्यात आपण 1 चमचा साजूक तूप घालणार आहोत. तुपामुळे लाडूला छान चमक पण येते आणि कुरकुरीत होतात लाडू. आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे. एका वाटीत पाणी घ्यायचं आणि यातला थोडासा पाक पाण्यात घालून बघायचा बोटाने की त्याची गोळी बनते का. आणि नंतर आपण गॅस काढून टाकायचा. हे सर्व जिन्नस एकत्र करायचे. आपण आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय आणि चमच्याने थोडासा पाक असा पाण्यात घालायचा आणि चेक करायचा की त्याचा गोळीबंद होतो की नाही. बघाल तुम्ही, अतिशय कुरकुरीत असा झालेला आहे. आणि आपण गॅस काढून टाकायचा. आता गॅस काढून टाकल्यानंतर हे सर्व जिन्नस आहे हे आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. व्यवस्थित ढवळून घ्यायचंय की पूर्ण गुळाचा पाक सर्व पदार्थांना एकदम व्यवस्थित असा मिक्स करून घेईल. सगळ्यात महत्त्वाची कृती, आपण थोडंसं पाण्याचा हात लावणार आहोत आणि या हातावर असा थोडं पाणी लावून घ्यायचं. चमच्यावर थोडंसं मिश्रण ठेवून द्यायचं आणि अगदी व्यवस्थित असे गरम गरम असतानाच हे लाडू असे वळायचे. आणि सवयीने अतिशय पटकन होतात हे बघा, इतका सुंदर असा आपला लाडू झालेला आहे. लहान मोठ्या आकाराचे कसेही तुम्ही करू शकता. प्रत्येक वेळेला थोडासा पाण्याचं, कारण हे मिश्रण जे आहे खूप चिकट असतं आणि चटके बसतात हाताला. गरम जेवढं असेल ना तेवढं पटकन करायचं. आणि अजून एक टीप म्हणजे खाली तवा ठेवायचा, त्याच्यावर हे भांडं ठेवायचं, कारण हे मिश्रण जे आहे ते लवकर सुकत पण जातं. तर खाली तवा गरम असल्यामुळे हे भांडं गरमच राहतं आणि मिश्रण सुद्धा गरमच राहतं आणि आपल्याला लाडू पटपट वळता येतात. आपले तिळाचे लाडू एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत मस्तपैकी. आणि विकतचे आणण्याचा प्रयत्न करू नका, कारण विकतच्या लाडूत एवढे सगळे जिन्नस पडलेले नसतात. अगदीच तीळ असतात, शेंगदाणे असतात, पण हे आपण 5 प्रकारचे जिन्नस त्यात टाकलेले आहेत आणि अतिशय कुरकुरे. आणि बघाल तुम्ही की पटकन झालेले आहेत, काही वेळ लागत नाही. सगळी तयारी हाताशी असेल तर लगेचच होऊन जातात. तर नक्की या वेळेला करून बघा अशा पद्धतीने लाडू. आणि घरातल्यांना म्हणजे सगळ्यांच्या सोबत सण आनंदाने साजरा करा. आणि स्नेहरंग परिवारातर्फे मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे सबस्क्राईब करत आहेत माझ्या स्नेहरंग परिवारामध्ये जे सामील होत आहेत त्यांचे खूप खूप स्वागत. आणि अशाच रेसिपी बघत राहा. धन्यवाद.